आता आपण बघतोय पेअर ऑफ लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्स. आता त्याचा स्टँडर्ड फॉर्म सांगतो. स्टँडर्ड फॉर्म a1x प्लस b1y प्लस c1 इक्वल टू 0. a2 हे फर्स्ट इक्वेशन आणि a2x प्लस b2y प्लस c2 इक्वल टू 0 हे सेकंड इक्वेशन. इथं x आणि y हे व्हेरिएबल्स आहेत आणि a1 b1 c1 a2 b2 c2 ह्यांना कोएफिशियंट्स म्हणतात. कोएफिशियंट्स त्यामध्ये नॉट ऑल 0, म्हणजे समजा a1 0 असेल तर b1 0 असेल, b1 0 असेल तर a1 0 असेल आणि a1 b1 दोन्ही ॲट ए टाईम 0 असणं शक्य नाही. c1 0 असू शकेल मे बी, पण a1 b1 नॉट a1 b1 नॉट इक्वल टू 0, a2 b2 नॉट इक्वल टू 0. म्हणजे ॲट ए टाईम हे दोन्ही कोएफिशियंट असे 0 नसतात. आता हे लिनियर इक्वेशन का म्हणतात? ह्याचा ग्राफ जर ड्रॉ केला तर ग्राफ काय येतो? स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू origin or passing anywhere. It will intersect both axes at some points or some one point. आता ह्याच्यामध्ये हे जे आहेत हे लिनियर इक्वेशन ह्यामध्ये एक्स वाय हे पेअर सोल्युशन असतात. हे सोल्युशन याचे इन्फायनाइटली मेनी सोल्युशन असतात दोन्ही इक्वेशनचे. फक्त एकच सोल्युशन असं असतं की हे दोन्हीला सॅटिस्फाय करू शकतं. एकच सोल्युशन फक्त दोन्हीला सॅटिस्फाय करू शकतं. याला मग आपण पेअर ऑफ लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल्स. आता त्याच्यामध्ये ह्या लाईन्स ज्या आहेत एका प्लेनमधल्या त्यामध्ये कसं असतात सांगतो. पहिल्यांदा द लाईन्स आर इंटरसेक्टिंग. आयदर द 2 लाईन्स आर इंटरसेक्टिंग लाईन्स. इंटरसेक्टिंग लाईन्स. सेकंड कंडिशन असू शकते ह्या लाईन्स कशा असतील तर पॅरलल असतील. पॅरलल, नॉट इंटरसेक्टिंग ॲट ऑल. पॅरलल लाईन्स म्हणजे ह्याचं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन घेतलं. पॅरलल हे इंटरसेक्टिंग लाईन्स, पॅरलल लाईन्स आणि दुसरं कोइन्सिडंट लाईन्स. म्हणजे एकाच इक्वेशन हे दोन्ही इक्वेशन एकच लाईन रिप्रेझेंट करत असतात. ह्याला कोइन्सिडंट लाईन्स म्हणतात. कोइन्सिडंट लाईन्स. आता ह्या आहे इंटरसेक्टिंग लाईन्स, पॅरलल लाईन्स. ह्या ज्या आहेत हे इक्वेशन्स या प्रकारचे असू शकतात की ह्या लाईन्स ह्याच्यामध्ये. इथं कसं असतं वन अँड ओनली वन सोल्युशन. वन अँड ओनली वन सोल्युशन फॉर बोथ ऑफ देम. सोल्युशन. याला कसं आहे नो सोल्युशन. आणि कोइन्सिडंट लाईनसाठी इन्फायनाइटली मेनी सोल्युशन्स. इन्फायनाइटली मेनी सोल्युशन्स. आता ह्या लाईन्सचे जर ग्राफ ड्रॉ केले तर ग्राफिकल सोल्युशन आपल्याला काढायची मेथड आहे दुसरी याच्यामध्ये. आता हे जे आहेत ह्या ज्या लाईन्स आहेत त्याला कन्सिस्टंट म्हणतात. म्हणजे जर आपल्याला एकाच पॉईंटमध्ये इंटरसेक्ट करायचं त्याला कन्सिस्टंट इक्वेशन्स म्हणतात. कन्सिस्टंट इक्वेशन्स एकाच पॉईंटमध्ये इंटरसेक्ट करत असतील तर कन्सिस्टंट. आणि ह्या कशा आहेत नॉन कन्सिस्टंट. ह्या कन्सिस्टंट नसलेल्या लाईन्स म्हणजे ह्या इनकन्सिस्टंट पेअर ऑफ इक्वेशन्स. इनकन्सिस्टंट पेअर ऑफ इक्वेशन. आणि हे जे आहेत ह्या ज्या लाईन आहेत डिपेंडंट कन्सिस्टंट म्हणतात ह्याला. डिपेंडंट कन्सिस्टंट. डिपेंडंट कन्सिस्टंट. पुन्हा एकदा बघा लाईनचे रिप्रेझेंटेशन 3 प्रकारचे. हे पेअर ऑफ लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्स. एक आहे इंटरसेक्टिंग लाईन, दुसरं पॅरलल लाईन्स, तिसरं कोइन्सिडंट लाईन्स. ह्याला वन अँड वन ओनली सोल्युशन, ह्याला नो सोल्युशन कारण हे इंटरसेक्ट करतच नाहीत. इन्फायनाइटली मेनी सोल्युशन्स कारण हे कोइन्सिडंट असल्यामुळं.
हे ह्या प्रकारचे जे इक्वेशन आहेत ह्याला कन्सिस्टंट इक्वेशन्स म्हणतात. हे आहेत इनकन्सिस्टंट इक्वेशन आणि हे डिपेंडंट कन्सिस्टंट. ह्याच्यासाठी कंडिशन आहेत आपल्याकडं. कंडिशन कशा आहेत? A1/A2 इज नॉट इक्वल टू B1/B2 ही कंडिशन असेल. ह्याच्यासाठी कंडिशन काय असेल? A1/A2 इज इक्वल टू B1/B2 बट इज नॉट इक्वल टू C1/C2. आणि ह्याच्यासाठी कंडिशन असेल A1/A2 इक्वल टू B1/B2 आणि C1/C2. म्हणजे ह्याच्यामध्ये रेशो A1 B1 आणि A2 B2चा रेशो कॉन्स्टंट नाही आहे. नंतर इथं पॅरलल लाईनसाठी A1/A2 आणि B1/B2 हा रेशो इक्वल आहे, पण C1/C2 हा रेशो त्याच्या इक्वल नाही आहे. त्यामुळे ह्या लाईन्स कशा असतील? पॅरलल. आणि इथं तिन्ही रेशो इक्वल असल्यामुळे कोइन्सिडंट लाईन्स असतात. ह्या कोइन्सिडंट लाईन्स. आता याच्यामध्ये कुठलंही जे इक्वेशन म्हणजे सिच्युएशन आहे त्या सिच्युएशनला आपण ग्राफिकली कसं रिप्रेझेंट करू शकतो किंवा मॅथमॅटिकली कसं रिप्रेझेंट करू शकतो ते बघूयात. बघा, पहिल्यांदा आता त्याच्यामध्ये एक्झरसाइज 8.1 फक्त आपल्याला सिच्युएशन रिप्रेझेंट कशी करता येते ते बघायचं आहे. एक्झरसाइज 3.1 त्यामध्ये पहिलं, अब्दुल टेल्स टू हिज डॉटर. अब्दुल टेल्स टू हिज डॉटर 7 years ago. I was 7 times as old as you were then. And after 3 years from now, I shall be 3 times as old as you will be. I shall be 3 times as old as you will be. आता ही सिच्युएशन ग्राफिकली आपल्या इक्वेशन या मॅथमॅटिकल फॉर्ममध्ये कशी आणायची? लेट अब्दुल्स एज, present age, be X years and his daughter's age be Y years. Present ages. These are present ages. Abdul and his daughter. Present age. Now present age is X years and Y years. Now by first condition, आता 7 years ago दोघांचे एजेस बघा. 7 years ago, X minus 7, Y minus 7, and 3 years from now means 3 years hence, X plus 3 and Y plus 3. Now our first condition, 7 years ago I was 7 times as old as you were then. That means X minus 7 is equal to 7 times Y minus 7. आता हे इक्वेशन कन्वर्ट कसं करायचं बघा. X minus 7 is equal to 7 Y minus 49. सगळे इकडे आणले. X minus 7Y minus 7 plus 49 is equal to 0. That gives us X minus 7Y
प्लस 42 इज इक्वल टू 0 हे इक्वेशन फर्स्ट झालं. याच्यामध्ये A1 इज इक्वल टू 1, B1 इज इक्वल टू -7, C1 इज इक्वल टू 42 कम्पेअर केलं आपण स्टँडर्ड फॉर्मशी. बाय सेकंड कंडिशनला काय आहे तर एक्स म्हणजे 3 years फ्रॉम नाव आय शॅल बी 3 times as old as you will be. That means x plus 3 is equal to 3 times y plus 3. Then we get x plus 3 is equal to 3y plus 9. Therefore x minus 3y plus 3 minus 9 is equal to 0. Therefore x minus 3y minus 6 is equal to 0. This is second equation in our pair of linear equations. Here A2 is equal to 1, B2 is equal to -3, C2 is equal to -6. As you can see, A1 upon A2 is not equal to B1 upon B2. Therefore this is consistent pair of linear equations. Okay, हे सॉल्व करायचं ते तसं नंतर बघूयात. पहिल्यांदा ही सिच्युएशन फक्त लक्षात घ्या. याप्रमाणे आता ह्यातले दोन तुम्ही इक्वेशन्स तयार करून बघा. ह्यातले अजून 2 एक्झाम्पल राहतात, ते 2 एक्झाम्पल इक्वेशन्स तयार करून बघा. ठीक आहे.